या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महाचॅनल कोकण साधले बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। सीएम एकनाथ शिंदे 6 जूनला सिंधुदुर्गात। मुलासाठी राणेंचा केसरकरांना शह, सीएम शिंदेंच्या दौऱ्यावरून वैभव नाईकांची बोचरी टीका। मंत्री चव्हाण, सामंत, केसरकर, राणे फाटक एकत्र, सीएम शिंदेंच्या दौऱ्याचं उल्लेख। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67। हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316। खासदार संजय राऊत यांच्या विरोधात सावंतवाडी शिवसेनेतर्फे जोडो मारो आंदोलन छेडण्यात आलं। शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक दळवी आणि तालुका प्रमुख नारायण राणे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलं। दरम्यान शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे आणि आमदार संजय शिरसाट यांच्या विरोधात आक्षेपार्ह विधान खासदार संजय राऊत यांनी केलं होतं, त्यामुळे त्यांच्या विरोधात राज्यभर आंदोलन छेडण्यात येत आहे। या आंदोलनामध्ये जिल्हा प्रमुख अशोक दळवी, तालुका प्रमुख नारायण राणे, शहर प्रमुख बाबू कुडतरकर, गुंडू जाधव, खरेदी विक्री संघाचे उपाध्यक्ष राजन रेडकर, आबा केसरकर, प्रकाश गावडे, दया परब, गजानन नाटेकर, शशिकांत गावडे, नंदू शिरोडकर, अब्जू सावंत, संदेश सोनुर्लेकर, सुरेंद्र बांदेकर, संजय माजगावकर, बापू कोठावळे, राजन परब, लाडू जाधव, संजय गावडे, एकनाथ हळदणकर, नरेंद्र मिडबावकर आणि शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते। शिवाजी महाराजांचा जय, छत्रपती शिवाजी महाराज जय, छत्रपती शिवाजी महाराजांची जय भवानी। संजय राऊत चोर है। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्हचं फेसबुक पेज। अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा। अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा। शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग। आजच प्रवेश घ्या। प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली। मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96। महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे 6 जूनला सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहेत। यावरून आमदार वैभव नाईक यांनी मंत्री दीपक केसरकर यांच्यावर हल्लाबोल केलाय। काय म्हणालेत वैभव नाईक, पाहूया। शिंदे सरकारमध्ये जे मंत्री आहेत ते मंत्री भाजपच्या दबावापुढे आहेत आणि हे आता पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे।
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शासन आपल्या दारी हा कार्यक्रम होत असताना शिंदे गटाच्या मंत्र्यांच्या मतदारसंघामध्ये हा कार्यक्रम होत होता. परंतु नारायण राणेंनी हा कार्यक्रम दीपक केसरकरांचा विरोध डावलून आपल्या मतदारसंघामध्ये एवढ्यासाठीच घेतलाय की त्यांना आपल्या मुलग्याला या मतदारसंघामध्ये पुढे आणायचं आहे. परंतु हे किती त्यांनी प्रयत्न केले तरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या जनतेला गद्दारी आवडत नाही ही गेल्या निवडणुकीमध्ये राणेंचा पराभव करून लोकांनी सिद्ध केलेली आहे. आज पण शिंदेंनी केलेली गद्दारी किंवा केसरकरांनी किंवा उदय सामंतांनी केलेली गद्दारी ही लोकांना आवडणार नाही आहे आणि त्यामुळे तुम्ही असे किती कार्यक्रम केलेत तरी लोक तुमच्याबरोबर नाही आहेत हे उद्याच्या कार्यक्रमानंतर सिद्ध होईल. परंतु केसरकर ज्या याआधी स्वाभिमानाच्या गोष्टी करायच्या, आम्ही स्वाभिमान म्हणून भाजपमध्ये गेलो, महाविकास आघाडी आमच्यावर अन्याय करत होते म्हणून सांगत होते, त्याच केसरकरांना ही आज पहिला या ठिकाणी धोबीपछाड मिळालेली आहे की त्यांच्या मतदारसंघातला कार्यक्रम भाजपच्या केंद्रीय मंत्र्यांनी रद्द करून तो आपल्या मुलाच्या मतदारसंघासाठी मुलाच्या मतदारसंघामध्ये पुढे आणण्यासाठी आज त्या ठिकाणी घेत आहेत. आता कुठे गेला केसरकरांचा स्वाभिमान असा प्रश्न मला केसरकरांचा आहे. खरं तर शासन आपल्या दारी हा कार्यक्रम होत असताना मुख्यमंत्र्यांनी याआधीच्या मुख्यमंत्र्यांनी या सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी दिलेला विकास निधी जो आज 400 ते 500 कोटीचा विकास निधी आहे तो आज त्या विकास निधीला स्टे आणलेला आहे. तो खरं तर स्टे त्यांनी उठवला पाहिजे आणि या जिल्ह्यामध्ये अनेक पदं रिक्त आहेत ती पदं भरली पाहिजेत. आज या जिल्ह्यातल्या खावटी कर्जमाफीना अजूनही त्या ठिकाणी लाभ झालेला नाही आणि त्याचबरोबर आज केसरकरांच्या कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. कोकणातले बडे नेते रविवारी एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. सीएम एकनाथ शिंदे यांच्या दौऱ्याचं यासाठी निमित्त ठरलं. शासन आपल्या दारी हा कार्यक्रम कुडाळ्यात 6 जूनला होतोय. त्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे कुडाळ्यात येणार आहेत. मुख्यमंत्र्यांच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री रवींद्र चव्हाण, उद्योगमंत्री उदय सामंत, शिक्षण मंत्री दीपक केसरकर, आमदार रवींद्र फाटक आणि माजी खासदार निलेश राणे हे एकत्र आले होते. शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या तयारीची पाहुयात नेमकं काय घडलंय. तुला सांगू का ते इतकं थंड करून टाकतो हे प्रॉब्लेम येत नाही. ते पण करा राजन देवीच्या लग्नाला माननीय केंद्रीय मंत्री नारायणराव राणे, जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण, जिल्ह्याचे सुपुत्र आणि शालेय शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर, आमदार नितेशजी राणे, माजी खासदार निलेशजी राणे सर्वच या संपूर्ण कार्यक्रमामध्ये सक्रिय आहेत. आजच पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक झाली. त्या बैठकीला मी आणि दीपकभाई देखील उपस्थित होतो. फार मोठा न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम 6 तारखेला मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी संपन्न होईल. जवळजवळ 15 ते 20 हजार लाभार्थ्यांना ऑन दी स्पॉट दाखले किंवा त्यांचे बेनिफिट्स देण्याचा हा कार्यक्रम आहे आणि स्वतः एकनाथजी शिंदे आणि देवेंद्रजींच्या संकल्पनेतनं हा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल. सुरुवातीला हा कार्यक्रम मोपयाला साहेब येतील, त्याच्यानंतर दीपकभाईंच्या इथे जी भूमिपूजनं आहेत ती मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते होतील. त्याच्यानंतर हा कार्यक्रम होईल आणि या कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री पुन्हा मुंबईला जातील आणि तिथनं ग्वाल्हेरला जातील. सावंतवाडी मतदारसंघामध्ये हा कार्यक्रम पहिला नियोजित होता, नंतर याची जागा बदलून पुण्यामध्ये घेण्यात आली. त्याचं कारण नाही, नियोजित कार्यक्रम सावंतवाडीतला अजूनही आहे, तो रद्द झालेला नाही. 2 कार्यक्रम करायचे ठरलेले आहेत आणि त्याच्यामध्ये केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेबांशी ज्यावेळी चर्चा झाली त्याच्यातनं असं निष्पन्न झालं की हा मध्यवर्ती ठिकाणी कुडाळला व्हावा
आणि सावंतवाडीचा कार्यक्रम नंतर व्हावा आणि मोठ्या मनानं दीपक भाईंनी देखील ते स्वीकारलं. आम्ही सगळे एकत्र येऊन हा कार्यक्रम करतोय. त्याच्यामध्ये पालकमंत्री महोदय, दीपक भाई, मी तर इथला पाहुणा आहे, परंतु या कार्यक्रमामध्ये आम्ही जे कार्यक्रम केले त्याच्यातनं आमच्याकडे ज्या काही इनपुट्स आहेत ते फक्त देण्याच्या निमित्तानं मी इथं आलो आहे, परंतु हा कार्यक्रम सगळ्यांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगल्या पद्धतीनं होईल. एकाच ठिकाणी आणणं आणि त्यांना त्या सगळ्या गोष्टी सरकारमधल्या असणाऱ्या अधिकारी वर्गाकडून होणाऱ्या अडचणी यांना सुद्धा बऱ्याच नागरिकांना सामना करावा लागत असतो. त्यामुळे या सगळ्या अडीअडचणी दूर व्हाव्या आणि एक खिडकी योजनेच्या माध्यमातून ज्या पद्धतीने सगळेच्या सगळे या ज्या लाभार्थ्यांना योजना मिळाल्या पाहिजे त्याचा एक वेगळं असं ज्वलंत उदाहरण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. सिंधुदुर्गामध्ये सुद्धा जवळजवळ 75,000 लाभार्थ्यांना या सगळ्या योजनांचा फायदा हा येणाऱ्या काळामध्ये होणार आहे आणि त्याचाच अनुषंगाने हा कार्यक्रम हा आदरणीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये 6 तारखेला या सिंधुदुर्गात होतो. आपल्या तरी कार्यक्रम होतोय, आपण पालकमंत्री आहात, कशा पद्धतीने आता नियोजन पूर्णत्वास येते अंतिम टप्प्यात? ते आपणा सर्वांना माहिती आहे, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वामध्ये पूर्ण महाराष्ट्रामध्ये या संपूर्ण कार्यक्रमाच्या माध्यमातून तळागाळातील हे सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे हे दाखवून देण्याचं काम या कार्यक्रमाच्या माध्यमातून सर्व जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणावर होतं. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय. आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा, मार्गदर्शन, कला क्रीडा, सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा. प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. इंडियन ऑइलने हा कॅम्प पुरस्कृत केलेला आहे आणि गेली 5 ते 6 वर्ष आमची मुलं इंडियन ऑइलच्या कॅम्पमध्ये सहभागी होतात आणि तशा पद्धतीचा यावर्षी पहिल्यांदाच हा फक्त कॅरमसाठीचा कॅम्प आयोजित केला आहे आणि त्याच्यासाठी सिंधुदुर्ग डिस्ट्रिक्ट कॅरम असोसिएशनने इंडियन ऑइलला अप्लाय केलं होतं. त्याप्रमाणे त्यांनी हा कॅम्प आम्हाला मंजूर केला, म्हणजे प्रायोजित केला आणि त्यांच्याकडे एम्प्लॉई असलेले वर्ल्ड चॅम्पियन योगेश परदेशी सर यांना या कॅम्पमध्ये प्रशिक्षक म्हणून पाठवलं. तर त्यामुळे हा कॅम्प या ठिकाणी 1 जून ते 6 जून असा 6 दिवसांसाठी आम्ही आयोजित केलेला आहे. कसा प्रतिसाद मिळतो इथल्या मुलांचा वगैरे? गेली 5 वर्ष ही मुलं हा कॅम्प जॉईन करत आहेत आणि परदेशी सरांच्याच हाताखाली शिकता आहेत आणि खूप चांगल्या अपेक्षेपेक्षा जास्त अचिव्हमेंट्स ह्या मुलं मिळवताना दिसत आहेत. 5 वर्षांपूर्वी जिथे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मुलांचं नाव जिल्हा पातळीच्या पुढे कुठेही नव्हतं, तिथे यावर्षी महाराष्ट्र स्टेट असोसिएशनची ज्युनियर चॅम्पियनशिप जी होती त्यामध्ये अंडर 18ची फायनल सिंधुदुर्गाच्या 2 मुली खेळल्या. ही खूप मोठी अचिव्हमेंट आहे. तसंच एकूण 19 मुलं सिंधुदुर्गातून 5 वर्षात गेल्या नॅशनल खेळली आणि आता एक सावंतवाडीची केशर निर्गुण म्हणून जी मुलगी आहे ती तिचं 3रं रँकिंग आहे ऑल इंडियाला अंडर 18ला आणि ONGC ह्या ऑइल कंपनीकडून तिने स्पॉन्सरशिप पण खेळासाठीची स्कॉलरशिपसुद्धा मिळवलेली. तर अशा पद्धतीने आमचं प्रोग्रेस सुरू आहे आणि मी भविष्यात पुढच्या 2-3 वर्षात 5 ते 6 विद्यार्थी ही स्पोर्ट्स स्कॉलरशिप मिळवतील वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये, अशी अपेक्षा किंवा असं टार्गेट ठेवून आम्ही काम करतो आहे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम, अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. महाराष्ट्राचे
मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे 6 जूनला आपल्या सावंतवाडी शहरामध्ये येत आहेत, सावंतवाडीत येत आहेत. यावेळी एकनाथ शिंदे यांचा सावंतवाडीकरांच्या वतीनं नागरी सत्कार देखील करण्यात येणार आहे आणि त्याच्यासाठी युवराज लखमराजे भोसले यांच्या अध्यक्षतेखाली नागरी सत्कार समिती देखील नेमण्यात आलेली आहे. या समितीच्या माध्यमातून हा भव्य असा नागरी सत्कार एकनाथ शिंदेंचा सावंतवाडी शहरवासियांच्या वतीनं सावंतवाडीच्या जयप्रकाश चौकात केला जाणार आहे. 6 जूनला सकाळी 10 वाजता हा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी होणार आहे आणि याचबरोबर विविध विकास कामांची जवळजवळ 30 ते 40 कोटी रुपयांच्या विकास कामांची भूमिपूजनसुद्धा एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सावंतवाडीमध्ये होणार आहेत. आणि त्यामध्ये प्रामुख्याने जर बघायचं झालं तर ती कोणती कामं असणार आहेत ज्यांची भूमिपूजनं ही एकनाथ शिंदेंच्या हस्ते होणार आहेत. त्यात प्रामुख्याने सावंतवाडीचं जे संत गाडगेबाबा भाजी मंडई आहे त्याचं भूमिपूजन जे आहे हे एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. आणि त्याचबरोबर सावंतवाडी शहरात स्वर्गीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हा 2 ठिकाणी साकारण्यात आला आहे, त्याचंही भूमिपूजन याचवेळी होणार आहे. तसंच द्रोणाचार्य पुरस्कार प्राप्त कैलासवासी रमाकांत आचरेकर क्रिकेट ड्रेस गॅलरी व अन्य कामांची जी भूमिपूजन आहे ती एकनाथ शिंदेंच्या हस्ते सावंतवाडीत जयप्रकाश चौक इथे होणार आहे. आणि त्याचबरोबर दोडामार्ग रुग्णालय, सावंतवाडी विश्रामगृह, बॅरिस्टर नाथपै सभागृहाचं लोकार्पण हे देखील एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती ही समोर येते. येत्या 6 जूनला सकाळी 10 वाजता हा कार्यक्रम होणार आहे आणि त्यानंतर शासन आपल्या दारी हा कार्यक्रम सावंतवाडीत होणार होता. मात्र आता हा कार्यक्रम कुडाळ येथे होणार आहे. सावंतवाडी इथं होणाऱ्या कार्यक्रमाला स्वतः केंद्रीय मंत्री नारायण राणे असणार आहेत, उद्योगमंत्री उदय सामंत असतील, पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण असतील, त्याचबरोबर अन्य सर्व भाजपच्या आणि बाळासाहेबांची शिवसेना अर्थात शिवसेनेचे सगळे नेते, दीपक केसरकर यांच्यासह सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि विशेष म्हणजे यावेळी नागरी सत्कारसुद्धा हा एकनाथ शिंदे यांचा करण्यात येणार आहे. तब्बल 1 वर्ष येत्या जूनच्या अखेरीस शिंदे सरकारला, शिंदे फडणवीस सरकारला पूर्ण होतं आहे आणि याच पार्श्वभूमीवर पहिल्यांदाच एकनाथ शिंदे हे सावंतवाडी शहरामध्ये येत आहेत. आणि दीपक केसरकर आणि एकनाथ शिंदे यांचं असणारे रिलेशन, त्यांचं असणारं नातं हे संपूर्ण राज्याला मागच्या वर्षभरात दिसून आलं आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे ज्यावेळी सावंतवाडीत येतील त्यावेळी नक्कीच शहरासाठी, शहरवासियांसाठी आणि समस्त सावंतवाडीकरांसाठी नक्कीच काहीतरी चांगलं देतील अशी अपेक्षा ही सावंतवाडीकरांना आहे. याच प्रसंगी सावंतवाडीकरांच्या वतीनं एकनाथ शिंदे यांचा भव्य नागरी सत्कार होणार आहे. त्यामुळे यावेळी सगळे भाजप, शिवसेनेचे नेते मंडळीसुद्धा या कार्यक्रमस्थळी असणार आहे. जरी सावंतवाडीमध्ये भाजप आणि केसरकर यांचं नातं कसं आहे हे सर्वश्रुत असलं तरी ही सगळी नेते मंडळी उद्या एकाच व्यासपीठावर असणार आहेत. उद्या म्हणजेच 6 जूनला एका व्यासपीठावर असणार आहे. त्यामुळे हे नेते मंडळी नेमकं त्यावेळी काय बोलतात आणि एकनाथ शिंदे सावंतवाडीकरांना कोणतं रिटर्न गिफ्ट देत आहेत हे पाहणं खरं औत्सुक्याचं असणार आहे. कारण सावंतवाडीकरांचा किंवा सावंतवाडीचा महत्त्वाचा जर कुठला प्रश्न असेल तर आरोग्य आणि रोजगार या दोन्ही गोष्टींसाठी सावंतवाडीकर आजही गोवा राज्यावर किंवा अन्य आपल्या जवळच्या जिल्ह्यांवर किंवा अन्य राज्यांवर अजूनही अवलंबून आहेत. त्याच्यामुळे हे महत्त्वाचे मुद्दे जे आहेत हे सावंतवाडीकरांचे आहेत आणि या संदर्भात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कोणत्या घोषणा करतील हे पाहणं गरजेचं आहे. सावंतवाडीचं मल्टीस्पेशालिटी रुग्णालय असेल, सावंतवाडी रेल्वे टर्मिनल्स असेल, आंबोलीचा कबुलातदार प्रश्न असेल, असे असंख्य सावंतवाडीकरांचे प्रश्न आहेत, सावंतवाडीकरांच्या अनेक अपेक्षा आहेत. आणि आज येत्या 6 जूनला जेव्हा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सावंतवाडीत येतील, जे रिअल लाईफमधले नायक म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जातं असे एकनाथ शिंदे ज्यावेळी सावंतवाडीत येतील तेव्हा सावंतवाडीकरांनी केलेल्या नागरी सत्कारानंतर सावंतवाडीकरांच्या अपेक्षा पूर्ण करत एकनाथ शिंदे सावंतवाडीकरांना कोणतं रिटर्न गिफ्ट देतील हे येत्या 6 जूनला पाहायला मिळेल. मात्र एकनाथ शिंदे सावंतवाडीत येणार असल्यानं सावंतवाडीकरांच्या अपेक्षा, सावंतवाडीकरांच्या आशा ह्या पल्लवित झालेल्या आहेत आणि एकनाथ शिंदे जात असताना सावंतवाडीकरांना त्यांच्या मनातील अपेक्षा आणि भरीव अशी कोणती तरी गोष्ट सावंतवाडी वासियांना देऊन जातील हीच या निमित्तानं अपेक्षा व्यक्त केली जाते. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.
कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तू गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. सावंतवाडी मधला असणारा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाबद्दल ऑलरेडी दीपक केसरकरांनी आपल्याला माहिती दिलेलीच आहे. परंतु इथला जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री इथे आल्यानंतर ते प्रथमतः या ठिकाणी पहिल्यांदाच आल्यानंतर इथे असणारे उजव्या बाजूला जी कार्डियक ॲम्ब्युलन्स आणि इथे ज्या पोलीस डिपार्टमेंटला ज्या जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून जे वाहनं दिली आहेत त्या वाहनांचा जो ताफा त्या बाजूला असेल त्या वाहनांचं आणि नवीन अग्निशामक दलासाठी जी वाहनं दिली गेली आहेत त्याचं त्या ठिकाणी पहिल्या 5 मिनिटांमध्ये त्यांचं उद्घाटन करतील. विविध डिपार्टमेंटची असणारी जी स्टॉल्स आहेत त्या शासनाच्या माध्यमातून त्या स्टॉल्सचं ते पाहणी करतील आणि त्या ठिकाणी त्यांचं उद्घाटन नंतरच्या काळात करतील. त्यानंतरच्या काळामध्ये ते स्टेजवरती त्यांचं पदार्पण होईल आणि त्या ठिकाणी दीप प्रज्वलन, प्रतिमा पूजन, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं पूजन वगैरे सगळ्या हा विषय होईल. त्यानंतरच्या काळामध्ये राज्यगीत हे नंतर होईल. त्यानंतरच्या काळामध्ये दिव्यांग जी मंडळी आहेत त्या सगळ्यांना मुख्यमंत्र्यांच्या हस्ते त्यांचं स्वागत आणि तो कार्यक्रम त्यानंतरच्या काळामध्ये ती 10 मिनिटं होतील. या संपूर्ण कार्यक्रमाचं प्रास्ताविक जे आहे ते शासनाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी जे आहेत त्या जिल्हाधिकारी 5 मिनिटांमध्ये करतील. त्याचबरोबर नंतर प्रातिनिधिक स्वरूपात काही जी 25 लाभार्थी विविध आहेत, विविध शासनाचे वेगवेगळ्या टप्प्यामधले असणारे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना लाभ वस्तू देणं, त्यांना प्रमाणपत्र देणं अशा विषयासाठी जवळजवळ 30 मिनिटाचा हा कालावधी असेल. आणि त्यानंतर या ठिकाणी प्रमुख काही लोकप्रतिनिधींची भाषणं ही होतील. त्यामध्ये पालकमंत्री म्हणून माझं होईल, दीपक केसरकरांचं होईल, दादांचं भाषण होईल, त्यानंतर मुख्यमंत्री साहेबांचं मार्गदर्शन होईल. अशा प्रकारे हा इथला असणारा जो कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम 1 तासामध्ये आटोपण्याच्या संदर्भामधलं जे नियोजन आहे ते मिनिट टू मिनिट जे नियोजन आहे ते नियोजन या संदर्भात झालं आहे. आपण सर्वांना सांगायला आनंद होतो की माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या दोघांच्या नेतृत्वामधलं असणारं सरकार हे जनसामान्यांचं असणारं सरकार आहे. आणि हे जनसामान्यांचं असणारं सरकार असल्यामुळे सामान्य लोकांपर्यंत शासनाच्या अनेक योजना या अतिशय पारदर्शकपणे गेल्या पाहिजेत. सरकारकडून, सरकारच्या अधिकाऱ्यांकडून एक खिडकी योजनेच्या माध्यमातून ज्या पद्धतीने योजना राबवल्या गेल्या पाहिजेत त्या प्रत्यक्षात राबवल्या जातात की नाही याचं सगळ्याचा फॉलोअप घेणं आणि मुख्यमंत्री म्हणून प्रत्येक जिल्ह्यामध्ये एकदा तरी जाऊन त्या सगळ्या गोष्टीचा पाठपुरावा करणं या दृष्टिकोनातून हा जो कार्यक्रम घेतला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या जिल्ह्यामध्ये 75,000पेक्षा जास्त लाभार्थ्यांना आपण लाभ देण्याच्या संदर्भातलं उद्दिष्ट प्रथमदर्शनी आपण ठरवलं आहे. परंतु त्याहीपेक्षा जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर हा कार्यक्रम जो आहे तो मध्यभागी कुठेतरी या सिंधुदुर्गाच्या असावा त्या दृष्टिकोनातून कुडाळ हे ठिकाण जरी ठरवलं असेल तरी इथे असणारी व्यवस्था आणि इथे असणारी सर्व वाहनं आणि ह्या कंजेक्शन्स या सगळ्या गोष्टीमुळे मैदानं मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध नाहीत. त्यामुळे आता जे पटांगण आहे त्या पटांगणाची असणारी कॅपॅसिटी ही 8 ते 9 हजार लोकांचीच असणारी कॅपॅसिटी आहे. त्यामुळे 8 ते 9 हजार सर्व तालुक्यांमधून विविध योजनांचे लाभार्थी आणण्याच्या संदर्भातलं नियोजन हे अधिकाऱ्यांच्या माध्यमातून केलं गेलेलं आहे. प्रत्येकाला त्या सगळ्या दुपारची वेळ असल्यामुळे प्रत्येकाला कोणत्याही लाभार्थ्यांना त्या ठिकाणी त्रास होणार नाही या सगळ्या व्यवस्था केल्या आहेत. एसटीच्या माध्यमातून लाभार्थ्यांना त्यांच्या गावापासून आणण्यापर्यंत इथे आणून
पुन्हा त्यांना परत सोडण्यापर्यंतची सगळ्या व्यवस्था शासनाच्या माध्यमातून होतील या दृष्टिकोनातला प्रयत्न आपण केलेला आहे. 300 ST बसेसच्या माध्यमातून सर्व लाभार्थ्यांना आणण्याचं ज्यावेळेला काम होत आहे त्यावेळेला त्या सगळ्यासाठी एक ऑफिसर म्हणजे त्याला प्रोटोकॉल ऑफिसर ज्याला म्हणतो आपण त्या पद्धतीने प्रत्येक त्या भागासाठी एक ऑफिसर आपण नेमलेला आहे. आरोग्य आणि या सगळ्या गोष्टीची तपासणी करण्यासाठी आपण विविध कॅम्पच्या माध्यमातून त्या ठिकाणी आल्यानंतर प्रत्येकाची ब्लड प्रेशर असेल किंवा डायबिटीस या पद्धतीची ती तपासणी करायला पाहिजे अशा 2 वेगवेगळे कॅम्प्स आपण त्या ठिकाणी करण्याचं योजलेलं आहे. त्याचबरोबर ज्या ज्या भागातून हे सर्वच्या सर्व लाभार्थी येत आहेत PSC सेंटर्समधल्या असणाऱ्या सर्व ॲम्ब्युलन्स ज्या आहेत ॲम्ब्युलन्स असतील तिथले असणारे तज्ज्ञ डॉक्टर्स असतील या सगळ्यांना त्या सगळ्यांवरती देखरेख करण्यासाठी त्यांची राऊंड अप कंटिन्यू चालू राहिली पाहिजे. की कोणाला एखाद्याला जर त्रास झाला तर त्याला हॉस्पिटलपर्यंत नेण्याची जी व्यवस्था आहे ती व्यवस्था त्यांनी पाहण्यासाठी त्याही ठिकाणी जो ऑफिसर आहे त्या ऑफिसरला त्या संदर्भातली पूर्णच्या पूर्ण जबाबदारी त्या दृष्टिकोनातून केली आहे. हे जे सभास्थान आहे त्या सभास्थानापासून जवळच असणारं कुडाळचं असणारं महिला हॉस्पिटल जे आहे त्या महिला हॉस्पिटलचं जी परिस्थिती आहे त्या महिला हॉस्पिटलमध्ये 100 खाटांची अवेलेबिलिटी आहे. त्या 100 खाटांपैकी आताच सकाळी तिथल्या अधिकाऱ्यांशी बोलल्यानंतर 30 पेशंट तिथे ऑलरेडी ॲडमिट आहेत. त्यामुळे जवळजवळ 70 बेड्स त्या ठिकाणी त्या नव्याने की त्याला लागणारी सगळ्या व्यवस्था कोण त्यामध्ये ॲडमिट करायची वेळ आली उष्माघात फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे किंवा मोठा त्रास कदाचित होऊ शकतो किंवा काय होईल या दृष्टिकोनातून त्या ठिकाणी सुद्धा त्या भागामध्ये जे आवश्यक आहे त्या उन्हापासून त्रास होण्याच्या दृष्टिकोनातून ओरल बी वगैरे त्या जागेवरती कसं उपलब्ध होईल याही सगळ्या व्यवस्था त्या ठिकाणी करण्याचं काम केलेलं आहे. येणाऱ्या प्रत्येक लाभार्थ्याच्या डोक्यावरती टोपी असेल अशा प्रकारचं सुद्धा नियोजन केलं आहे. त्यांना पाण्याची व्यवस्था त्यांच्या बरोबर केलेली आहे. इथेही पाण्याची व्यवस्था केली आहे. त्यांना जाताना कुठेही अल्पोपहारासाठी थांबावं लागणार नाही म्हणून मग त्याही ठिकाणी त्यांचा अल्पोपहार असेल किंवा या सगळ्या गोष्टी त्यांना सुरळीतपणे मिळतील. आणि जास्तीत जास्त या सगळ्या गोष्टीमध्ये प्रशासनातील असणारे सगळे अधिकारी यांना प्रत्येक विषयासाठी कोण जबाबदार आहे या सगळ्या जबाबदारी त्यांच्याकडे ऑलरेडी नेमून दिलेल्या आहेत. त्यामुळे हा कार्यक्रम जो आहे तो कार्यक्रम इथल्या असणाऱ्या सामान्य कष्टकरी शेतकरी असतील किंवा ह्या सगळ्या गोष्टी की ज्या शासनाच्या योजना या त्यांच्यापर्यंत गेल्या पाहिजेत, शासनाच्या योजना सरकार म्हणून त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे या दृष्टिकोनातून आपण केल्या आहेत. आणि हा कार्यक्रम झाल्यानंतर सुद्धा तिथे कंटिन्युटीमध्ये सर्व अधिकारी तिथे त्यांच्या स्टॉलवरती उपस्थित असतील आणि त्या उपस्थित असणाऱ्यांना ज्यांना त्याच्यामध्ये अधिकचे लाभ जर त्यामध्ये घ्यायचे असतील तर ते लाभ त्यामध्ये घेण्यासाठी त्यांना त्यासाठी ते सर्व अधिकारी उपलब्ध असतील. आपणही आपल्या सर्वांच्या माध्यमातून हा इथे होणारा एक शासनाचा जरी कार्यक्रम असेल तरी आपला सिंधुदुर्ग वासियांचा असणारा हा कार्यक्रम आहे. आपल्या कार्यक्रमाला सन्माननीय मुख्यमंत्री सुद्धा त्या कार्यक्रमाला येणार आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी या कार्यक्रमाची जास्तीत जास्त प्रसिद्धी ही लोकांपर्यंत करावी. लोकशाहीचा 4था स्तंभ म्हणून इथे येणारा प्रत्येक व्यक्ती आणि इथलं असणारं जे वातावरण आहे दुपारची थोडीशी वेळ असल्यामुळे आपणही आपल्या वर्तमानपत्रामधून की प्रत्येकाने आपल्याबरोबर गाडीमध्ये तर त्यांच्याकडे पाणी अवेलेबल आहे परंतु पाण्याची व्यवस्था टोपी वगैरे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आपल्याला ज्या दिल्या आहेत त्या सगळ्यांनी परिधान कराव्यात की जेणेकरून हा जो उन्हाचा कमीत कमी त्रास होईल. खरं तर ज्या ठिकाणी गाड्या पार्किंग होणार आहेत त्या पार्किंगपासून 200 मीटरवरतीच फक्त हे सभास्थान आहे. तरीसुद्धा लोकांनी इतरत्र न फिरता ज्या ठिकाणी वाहनं लावली आहेत त्या वाहनात यावं आणि वाहनातूनच जावं अशा प्रकारचं आव्हान सुद्धा आपण आपल्या माध्यमातून प्रसार माध्यमातून करावं एवढी आपण सर्वांना विनंती आहे. आपल्याला काही या संदर्भात विचारायचं असेल तर आपण विचारू शकतो. साहेब आपला उपक्रम चांगला आहे त्याबद्दल मत नाही पण ज्या पद्धतीने तुम्ही आता हे नियोजन केलेलं आहे लाभार्थ्यांसाठी योजना पोहोचेपर्यंत त्याच पद्धतीचं नियोजन हा उपक्रम झाल्यानंतर राहणार का. नंबर 2 तेवढी अधिकाऱ्यांची मॅनपॉवर आपल्या प्रशासनाकडे आहे का.
एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की यामध्ये आत्ता ऑलरेडी आपण या सगळ्या गोष्टीमध्ये 75,000पेक्षा जास्त नव्याने लाभार्थी झाले पाहिजे या संदर्भातलं नियोजन आपण सर्व करतोय. आपणा सर्वांना माहिती आहे की केंद्राच्या माध्यमातून अशा अनेक योजना या ऑलरेडी या संपूर्ण भागांमध्ये सुरू आहेत. एक उदाहरण म्हणून फक्त मी सांगण्याचा प्रयत्न करतो, किसान सन्मान योजना. लाखो लाभार्थ्यांना या किसान सन्मान योजनेचा लाभ झाला आहे. त्याच किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून आता मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्याच पद्धतीने आता नव्याने त्याच पद्धतीने 6,000 रुपयाचे नव्याने आता एक योजना सुरू केली. त्यामुळे ऑलरेडी या योजना आणि योजनांचा लाभ हा त्या स्तरावरती अधिकाऱ्यांच्या माध्यमातून होतो. परंतु गेली अनेक वर्ष आपल्याला सर्वांना माहीत आहे की या सगळ्या गोष्टी करत असताना कागदपत्रांची पूर्तता करणं या सगळ्या गोष्टी अतिशय किचकट असतात आणि म्हणून एक खिडकी योजनेच्या माध्यमातून एकाच दिवशी या सगळ्या जर आपल्याला देता आल्या तर त्या दिवशी मोठ्या प्रमाणामध्ये तिथल्या असणाऱ्या लाभार्थ्यांना लाभ मिळतो. आणि म्हणून शासनाचं धोरण जे आहे की जास्तीत जास्त लाभार्थ्यांना एकाच वेळेला या सगळ्याचा लाभ व्हावा, याचा प्रचार आणि प्रसार व्हावा की जेणेकरून आता असणाऱ्या ज्या योजना आहेत की ज्या राज्य शासनाच्या योजना आहेत त्या राज्य शासनाच्या योजना विविध म्हणजे कृषी क्षेत्र भागामधल्या आहेत, विविध भागांमधल्या आहेत, कामगार क्षेत्रामधल्या असणाऱ्या योजना आहेत, अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधल्या या योजना आहेत. योजना आणि योजनांची माहिती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये लोकांपर्यंत पोहोचवणं हे यामधून साध्य होऊ शकतं आणि म्हणून लाभार्थी वाढवण्यासाठी याचा सर्वात मोठा फायदा होऊ शकतो. त्यामुळे ही जी योजना आहे ही योजना शासनाच्या माध्यमातून आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी सर्व जिल्ह्यांमध्ये करण्याच्या संदर्भामध्ये एका महिन्यामध्ये सर्व जिल्ह्यांमध्ये विविध ठिकाणी विविध तालुक्यांमध्ये करण्याचं नियोजन केलं आहे. प्रत्येक तालुक्यांमध्ये या संदर्भातले वेगवेगळ्या पद्धतीने अधिकारी जाऊन काम करत आहेत. मुख्यमंत्री ज्या ठिकाणी स्वतः जाऊन असा कार्यक्रम घेत आहेत त्या ठिकाणी ज्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी अशा पद्धतीचं नियोजन होतं. परंतु प्रत्येक तालुक्यामध्ये अशा प्रकारे नियोजन हे अधिकाऱ्यांच्या माध्यमातून होत आहे. जिल्हा नियोजनच्या माध्यमातून 0.2% हा निधी सुद्धा या सगळ्या गोष्टीसाठी म्हणजे ही यंत्रणा राबवली गेली पाहिजे या दृष्टिकोनातून निधी सुद्धा उपलब्ध करण्याच्या संदर्भातले राज्य शासनाचे निर्देश आहेत. खरं तर सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन जिल्हा आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जर एअर स्पोर्ट असेल, वॉटर स्पोर्ट्स असतील, असे जर उपक्रम सुरू करायचे असतील तर शासनाच्या विविध खिडक्यांवरती जावं लागतं आणि त्या परवानग्या घ्याव्या लागतात. या परवानग्या मिळवण्यासाठी सुद्धा या शासन आपल्या दारी या उपक्रमाचा काही फायदा होऊ शकेल का? एकाच ठिकाणी या सर्व परवानग्या मिळाव्यात अशी पर्यटन व्यावसायिकांची नेहमीची मागणी राहिली. ते आपण सर्वांना माहिती आहे की पर्यटन हा व्यवसाय किंवा पर्यटन व्यवसायाचे अनेक पैलू आहेत. पर्यटन व्यवसायामध्ये काही साहसी खेळ हे सुद्धा आहेत. त्यामुळे साहसी खेळ आणि या सगळ्या गोष्टींमध्ये क्रीडा भागामध्ये त्याची नोंदणी करायची का यामध्ये करायची हा सर्वात मोठा असणारा प्रश्न आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी करत असताना काही परवानग्या ज्या आहेत त्या परवानग्या ह्या खेळाच्या परवानग्या आहेत. त्या खेळांच्या परवानग्यांमध्ये ज्या वेळेला त्याचं प्रशिक्षण असणं त्या सगळ्या उपक्रमाचं किंवा ती जी उपकरणं असतात त्याचं प्रशिक्षण असणं हे सर्वात मोठी असणारी बाब असते. हे एखाद्याने मी असं विचार केला की एखादा क्रीडा खेळ सुरू करायचा आहे तर तो मला करता येत नाही, पण त्याचं कुठेतरी जाऊन त्याने प्रशिक्षण घेतलेलं असलं पाहिजे. ते जे उपकरण आहे ते उपकरण त्याला वापरता आलं पाहिजे आणि जी व्यक्ती किंवा जे पर्यटक ते वापरतायत त्यांना त्याच्या पूर्ण त्या सगळ्या विषयांमधलं जो तो चालवतोय त्याला त्याचं पूर्ण नॉलेज असलं पाहिजे आणि जो पर्यटक तिथे जातोय त्याचा जीव आणि या सगळ्या गोष्टीची त्याने पूर्ण खात्री की त्याला त्या सगळ्या गोष्टीमध्ये कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही या सगळ्या गोष्टी त्यामध्ये तपासणं हे अत्यंत गरजेचं असतं. त्यामुळे एकाच दिवसामध्ये अशा सगळ्या परवानग्या देणं हे तसं पॉसिबल होत नाही. त्यामुळे म्हणून मग त्याला वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या विषयांमध्ये त्या ठिकाणच्या असणाऱ्या जी डिपार्टमेंट आहेत त्या डिपार्टमेंटच्या माध्यमातून किंवा त्या विभागाकडून त्याच्या परवानग्या मिळवणं हे गरजेचं असतं. आणि असं कोणाचं जर आपल्याकडे कोणाला त्या परवानग्यांसाठी थांबावं लागत असेल तर मी पालकमंत्री म्हणून आपल्याला विनंती करतो की अशा सगळ्या विषयासाठी मी एक दिवस पाहिजे तर दिवस देईन आणि त्या दिवशी
सर्व अधिकाऱ्यांना एकत्र बोलून की बाबा याचं यामध्ये काय अडचणीचं आहे त्या सगळ्या गोष्टी सोडवण्यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. साहेब, महिला रुग्णालयात आता तुम्ही हा उपक्रम आहे म्हणून व्यवस्था उभी केली आज महिला रुग्णालयात. ॲक्च्युली त्या ठिकाणी बरेचसे वैद्यकीय अधिकारी नाही आहेत. 8 दिवसापूर्वी पावशीमधील एक महिलेचं बाळ दगावलं भूलतज्ञ नसल्यामुळे. आपण पालकमंत्री म्हणून कायमस्वरूपी व्यवस्थापनासाठी याकडे लक्ष देणार का? की आपण जे म्हणताय ही वस्तुस्थिती खरी आहे, परंतु यामध्ये ज्या ज्या उपाययोजना करायला हव्या त्या उपाययोजना शासन म्हणून करणं हे जे आवश्यक आहे ते नक्की करण्याचं काम येणाऱ्या काळामध्ये केलं जाईल. मध्यंतरीच्या काळामध्ये या विषयामध्ये असणारे जे तज्ज्ञ डॉक्टर्स असले पाहिजेत. पूर्ण महाराष्ट्रामध्ये अशी रिक्वायरमेंट ही शासनाच्या माध्यमातून मागवली आहे. ॲडव्हर्टाइजमेंट आणि जी प्रक्रिया त्यामध्ये करायला हवी प्रक्रिया आता सुरू आहे. नक्कीच त्यामध्ये आपल्याला यश येईल. सर टाइम वेळ कसं काय कार्यक्रम तेच करायला वेळ लागला. 11 वाजता म्हणजे फक्त काय आहे की तिकडचा तो कार्यक्रम आहे तिथून त्यांचं सावंतवाडीमधून तो कार्यक्रम त्या तिथे किती वेळ लागेल माहीत नाही. म्हणजे कारण त्यांनी तिथला कार्यक्रम अजूनपर्यंत फायनल केलेला नाही. सावंतवाडीमधला तिथला कार्यक्रम जर अर्धा पाऊण तासात होणार आहे म्हणून मगाशी ते इथे आले होते तेव्हा पाऊण तासाच्या वरती होणार नाही असं जर त्यांनी म्हटलं असेल तर ते 10 वाजता तिथून निघणार आहेत. 11 वाजता म्हणजे 11 वाजता इथे 11-11:30 वाजता इथला कार्यक्रम एक्झॅक्टली चालू आहे. परंतु इथला कार्यक्रम हा फक्त 1 तासाचा असणार. धन्यवाद. खूप खूप धन्यवाद आपल्या सगळ्यांचे. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. सीएम एकनाथ शिंदे 6 जूनला सिंधुदुर्गात. मुलासाठी राणेंचा केसरकरांना शह. सीएम शिंदेंच्या दौऱ्यावरून वैभव नाईकांची बोचरी टीका. मंत्री चव्हाण, सामंत, केसरकर, राणे फाटक एकत्र. सीएम शिंदेंच्या दौऱ्याचं निमित्त. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.